सर्दी, खोकला, छातीमध्ये कफ साठलेला असेल, डोकेदुखी, ताप, श्वास घ्यायला त्रास, छातीमध्ये प्रचंड कफ साठलेला असणं किंवा खोकल्याची उबळ खूप येत असणं, रोगप्रतिकार शक्ती कमी असणं, या अशा अनेक समस्या या साध्या काढ्याने निघून जातात. हा साधा काढा भारतीय आयुर्वेदामध्ये फार पूर्वीच्या काळापासून वापरला जातो. तर हा काढा कसा बनवायचा आहे, कसा घ्यायचा आहे ते आपण पाहणारच आहोत. पण ते आधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्दी, खोकला, पडसं, छातीमध्ये कफ येणं किंवा हलकासा ताप असणं या वातावरण बदललं की होणाऱ्या गोष्टी आहेत आणि यासाठी भारतीय आयुर्वेदामध्ये फार पूर्वीच्या काळापासून हा काढा वापरला जातो. यासाठी आपल्या घरामधील 2-3 गोष्टी आपल्याला याच्यासाठी लागतात. या मागे खूप मोठं सायन्स नसून हा भारतीय आयुर्वेदाचा भाग आहे आणि यामुळं हे सर्व त्रास चुटकी सरशी निघून जातात. यासाठी आपल्याला 1 ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे तुळशीची 5 ते 10 पानं. तुळस ही भारतीय आयुर्वेदामधली अत्यंत महत्वाची वनस्पती आहे सर्दी, खोकला, छातीमधला कफ घालवण्यासाठी. शिवाय तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. त्यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा धोका सुद्धा यांनी कमी होतो. निरोगी व्यक्ती सुद्धा हा काढा घेऊ शकतात. तर ही तुळशीची पानं याच्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहेत लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या. लसूण किंवा गार्लिक हा प्राचीन काळापासून भारतीय आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्वाचा घटक आहे आणि लसणामध्ये असे आयुर्वेदिक गुणधर्म असतात ज्यामुळं सर्दी, खोकला, कफ या सर्व समस्या निघून जातात. लसणामध्ये असलेलं जे इथर नावाचा घटक असतो हा अतिशय प्रभावी असतो आणि फुफ्साच्या आतपर्यंत जाऊन फुफ्सामध्ये जो श्लेष्मा आहे किंवा जो कप आहे तो बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्वाचा असतो. म्हणून 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याला चांगल्या रीतीनं 2-3 मिनिटं उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे एक वेलदोडा टाकायचा किंवा त्याला इलायची असं म्हणतो आपण. एक इलायची त्याच्यामध्ये टाकायची आहे सालासह आणि याला चांगल्या रीतीनं 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. 5 मिनिटं चांगल्या रीतीनं उकळवायचं आहे. म्हणजे तुम्ही जे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे ते अर्धा ग्लास होईपर्यंत याला उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण गाळून घ्यायचं आहे आणि हा काढा कोमट असताना प्यायचा आहे. म्हणजे थंड होऊ द्यायचं नाही, तर कोमट असताना हा काढा प्यायचा आहे. दिवसातून 2 वेळा जर हा काढा घेतला तर सर्दी, खोकला, छातीमधला कफ, पडसं किंवा रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर त्यासाठी हा अत्यंत उपयुक्त आहे. शिवाय व्हायरल इन्फेक्शनचा धोका या काढ्यामुळे कमी होतो, कारण तुळशीची पानं आणि लसूण हा व्हायरल इन्फेक्शन घालवण्यासाठी अत्यंत महत्वाचे घटक आहेत. हे अँटीव्हायरल आहेत, अँटीबॅक्टेरियल घटक याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं हे या गोष्टीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा काढा घेतल्यानंतर शरीरामधील विषारी द्रव सुद्धा सर्व बाहेर पडतात आणि त्यामुळं आपल्याला अनेक प्रकारचे शारीरिक लाभ सुद्धा याने होतात. बीपी सुद्धा याने नॉर्मल होतो, तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढते, विषारी घटक शरीरातून बाहेर पडतात, किडनीची क्षमता सुद्धा वाढते. तर हा अत्यंत साधा, सोपा, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना घेता येणारा हा काढा निरोगी व्यक्तीने तर अवश्य घ्या. ज्यांना त्रास आहे त्यांनी सुद्धा अवश्य घेऊन बघा. दिवसातून 2 वेळा याप्रमाणे 3 दिवस जर हा काढा घेतला तर या सर्व समस्या पूर्णपणे निघून जातात, रोगप्रतिकार शक्ती वाढते. तर हा काढा बनवा, अशा पद्धतीने घ्या, व्हायरल इन्फेक्शन पासून दूर राहा आणि अशाच नवनवीन उपायासाठी मराठी टिप्स या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.